नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आमच्या चॅनल दररोज नवीनवर. तर मित्रांनो, मी तुमच्यासाठी आणखी एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो, आणखी एक नवीन लेटेस्ट भरती घेऊन आलो आहे. तुम्हाला सांगितले कोणती लेटेस्ट भरती निघेल सर्वप्रथम माहिती आमच्या चॅनलमध्ये असते मित्रांनो. तर बघा मित्रांनो, जास्त वेळ वाया न घालता लवकरात लवकर मित्रांनो, तुम्ही जर आमचे चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब बटनला प्रेस करून द्या मित्रांनो. आणि मित्रांनो, बेल आयकॉनला दाबणं हे महत्त्वाचं मित्रांनो. आणि आणखी एक मित्रांनो, व्हिडिओ लाईक करायला विसरू नका, तुम्हाला नंतर वेळ मिळणार नाही मित्रांनो. व्हिडिओ लाईक करून द्या आणि मित्रांनो सबस्क्राईब बटन प्रेस केल्यानंतर बेल आयकॉनला दाबणं हे महत्त्वाचं असतं मित्रांनो. बेल आयकॉन नाही दाबली तर नोटिफिकेशन मिळणार नाही. तर आवर्जून सांगतो, सबस्क्राईब बटन प्रेस केल्यानंतर बेल आयकॉनला दाबणं हे महत्त्वाचं असतं. आताच करून द्या मित्रांनो, कारण नंतर वेळ मिळणार नाही. चला मित्रांनो, आपण व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तर बघा मित्रांनो, हा जो व्हिडिओ मित्रांनो, हा सुद्धा मित्रांनो मी तुम्हाला नवीन भरती आणल्या मित्रांनो, लेटेस्ट भरती आणल्या मित्रांनो. तुम्हाला सांगितलं मित्रांनो, दररोज तुम्हाला नवीन लेटेस्ट भरती व्हिडिओ मिळत असेल मित्रांनो. तर बघा मित्रांनो, आज मी तुम्हाला 5 व्हिडिओ दिले मित्रांनो लेटेस्ट भरतीवर. ते जर तुम्ही बघितले नसेल तर लवकरात लवकर चॅनलला भेट द्या. चॅनलचं नाव आहे दररोज नवीन मित्रांनो. चॅनल जाऊन तुम्ही ते व्हिडिओ बघू शकता मित्रांनो. तर बघा मित्रांनो, हा जो भरतीचा व्हिडिओ मित्रांनो, हा भरतीचा व्हिडिओ नवीन निघाला मित्रांनो, याच्यापासून पूर्ण माहिती बघणार आहोत. त्या अगोदर मित्रांनो, जर हा व्हिडिओ तुम्हाला तुमच्या मोबाईल स्क्रीनवर नीट दिसत नसेल तर याची क्वालिटी वाढवून घ्या. खाली चकोर बटन असते, टच करून द्या. म्हणजे हा व्हिडिओ तुम्हाला तुमच्या मोबाईल स्क्रीनवर फुल स्क्रीन दिसेल. फुल स्क्रीनचा म्हणजे संपूर्ण माहिती कोड शिकेल, संपूर्ण माहिती कोड शिकली म्हणजे तुम्ही ह्यामध्ये अर्ज दाखल करू शकाल मित्रांनो. आणि तुम्ही अर्ज दाखल केला तेव्हाच तुम्हाला नोकरी मिळेल मित्रांनो. तर महत्त्वाची बाब मित्रांनो अशी असतं, याची क्वालिटी वाढवून घेणं आणि चकोर बटन टच करून देणं. आता बघा मित्रांनो, याच्यापासून पूर्ण माहिती बघणार आहोत. तर मी त्यापूर्वी मित्रांनो, काल मी तुम्हाला जे व्हिडिओ टाकले मित्रांनो, आणि परत सुद्धा मला जे व्हिडिओ टाकले मित्रांनो, ते लवकरात लवकर बघा चॅनलला जाऊन मित्रांनो. कारण की मित्रांनो, आमच्या चॅनलचं नाव आहे मित्रांनो दररोज नवीन. म्हणून तुम्हाला एकही दिवस चुकता मित्रांनो, दररोज नवीन तुम्हाला दररोज नवीन लेटेस्ट भरतीची माहिती देत असतो मित्रांनो. तर लवकरात लवकर चॅनल भेट द्या. चॅनल जाऊन तुम्ही ते व्हिडिओ बघू शकता मित्रांनो. आणि त्यामध्ये तुम्ही लवकरात लवकर अर्ज दाखल करू शकता आणि तुम्हाला नोकरी मिळेल मित्रांनो. आणि मित्रांनो, अशी माहिती देत असतो मी तुम्हाला की तुम्ही ती वाचू शकाल मित्रांनो, संपूर्ण डीपमध्ये मित्रांनो. आता बघा मित्रांनो, तुम्ही याची क्वालिटी वाढवली असेल, तुम्हाला समजू शकेल मित्रांनो, तुम्ही वाचू शकाल अशी तुम्हाला माहिती देत असतो मित्रांनो डीपमध्ये. तर लवकरात लवकर मित्रांनो, तुम्ही जर आमच्या चॅनल नवीन असाल, आणि मित्रांनो हा जो चॅनल मित्रांनो दररोज नवीन चॅनलचं नाव मित्रांनो, म्हणून तुम्हाला एकही दिवस चुकतो मित्रांनो, एकही दिवस तुम्हाला दररोज नवीन लेटेस्ट भरती माहिती देत असतो मित्रांनो. तर लवकरात लवकर मित्रांनो चॅनल सबस्क्राईब करून घ्या. कारण की तुम्ही ह्या चॅनल सर्वजण सबस्क्राईबला प्रेस करताय आणि बेल आयकॉन दाबता मित्रांनो. आणि मित्रांनो, आम्ही जे नवीन व्हिडिओ टाकतो मित्रांनो, त्याची त्यांना नोटिफिकेशन मिळते मित्रांनो. ते नोटिफिकेशन बघताय, ते व्हिडिओ बघताय आणि त्यामध्ये अर्ज दाखल करता मित्रांनो. अर्ज दाखल केल्यानंतर त्यांना नोकरी सुद्धा मिळते मित्रांनो. तर लवकरात लवकर मित्रांनो, तुम्हाला सुद्धा नोकरी हवी असेल तर लवकरात लवकर तुम्ही आमच्या चॅनल सबस्क्राईब करून घ्या. चॅनलचं नाव आहे दररोज नवीन. तर लवकरात लवकर हा व्हिडिओ बघित असाल तुम्ही, तर त्याच्या खाली बाजूला मित्रांनो सबस्क्राईब बटन असते मित्रांनो, त्याला टच करून द्या. म्हणजे तुम्ही मित्रांनो आमच्या चॅनल सबस्क्राईब केलं असेल मित्रांनो. सबस्क्राईब बटन प्रेस करून द्या आणि बेल आयकॉन दाबून द्या मित्रांनो. सबस्क्राईब बटन प्रेस केल्यानंतर ती थोड्या वेळ मित्रांनो बेल आयकॉन त्याला सुद्धा दाबून द्या मित्रांनो. म्हणजे आमच्या चॅनल आमची व्हिडिओ टाकून मित्रांनो, त्याची तुम्हाला नोटिफिकेशन मिळते मित्रांनो. तुम्हाला नोटिफिकेशन मिळाल्यानंतर तुम्ही ते बघू शकाल आणि त्यामध्ये तुम्ही अर्ज दाखल करू शकाल मित्रांनो. तर लवकरात लवकर सबस्क्राईबला प्रेस करायला विसरू नका, बेल आयकॉन दाबायला विसरू नका मित्रांनो. आणि बघा मित्रांनो, याची क्वालिटी वाढवून घ्या आणि खाली चकोर बटन टच करून द्या. म्हणजे तुम्हाला संपूर्ण माहिती करून द्या मित्रांनो. खूप मोठी भरती निघाली मित्रांनो, 75 जागांसाठी भरती निघाली मित्रांनो. तर लवकरात लवकर याची क्वालिटी वाढवून घ्या आणि खाली चौकट बटन टच करून द्या. संपूर्ण तुम्हाला माहिती करून द्या मित्रांनो. संपूर्ण माहिती कळाली तुम्ही ह्यामध्ये लवकरात लवकर अर्ज करू शकाल मित्रांनो. तर बघा मित्रांनो, ही जो भरती निघाली ती खूप मोठी भरती निघाली मित्रांनो. नाव सांगतो मित्रांनो, तुम्हाला लवकरात लवकर तयार राहा मित्रांनो. याचं नाव आहे मित्रांनो AIATSL मित्रांनो. AIATSL मित्रांनो, एअर इंडिया एअर ट्रान्सपोर्ट सर्व्हिसेस लिमिटेडमध्ये मित्रांनो, एअर इंडिया एअर ट्रान्सपोर्ट सर्व्हिसेस लिमिटेडमध्ये 75 जागांसाठी भरती निघाली. तर बघा मित्रांनो, इथं दिले तुम्हाला 75 जागा. इथं दिले पद क्रमांक, इथं दिले पदाचे नाव, इथं दिले पदसंख्या. पहिलं पद मित्रांनो कस्टमर एजंट, त्यासाठी 15 जागा दिले. दुसरं पद मित्रांनो सिनियर रॅम्प सर्व्हिस एजंट, त्यासाठी 4 जागा दिले. तिसरं पद मित्रांनो रॅम्प सर्व्हिस एजंट, त्यासाठी 6 जागा दिल्या. चौथं पद मित्रांनो युटिलिटी एजंट कम रॅम्प ड्रायव्हर, त्यासाठी मित्रांनो 10 जागा दिल्या. आणि पाचवं पद मित्रांनो हँडीवुमन, त्यासाठी मित्रांनो 40 जागा दिल्या. अशा टोटल जागा मित्रांनो 75 जागांसाठी ही भरती निघाली मित्रांनो. खूप मोठी भरती निघाली. तर लवकरात लवकर मित्रांनो अशी ऑपॉर्च्युनिटी जाऊ देऊ नका. ही खूप मोठी भरती निघाली. अशी ऑपॉर्च्युनिटी तुम्हाला पुन्हा येणार नाही मित्रांनो, कारण की खूप मोठी भरती निघाली आणि खूप महत्त्वाची जॉब आहे मित्रांनो. कारण ह्यामध्ये खूप जास्त पगार असेल मित्रांनो. आता ह्यामध्ये बघा मित्रांनो, शिक्षण पात्रता काय, त्यामध्ये शिक्षण पात्रता मित्रांनो अशी आहे. तर पद क्रमांक 1 साठी मित्रांनो ह्यामध्ये असते पदवीधर व IATA-UFTA किंवा IATA-FIATA AA किंवा IATA-DGR किंवा IATA किंवा -CARGO डिप्लोमा किंवा 1 वर्ष अनुभवासह पदवीधर पाहिजे मित्रांनो. तर तुम्ही पद क्रमांक 1 साठी अप्लाय करू शकता आणि आता अप्लाय करू शकणार आहे मित्रांनो. आणि मित्रांनो, तुम्हाला आम्ही अशी माहिती देत असतो की तुम्ही वाचू शकाल मित्रांनो. माझी तुम्हाला समजलं नाही मित्रांनो, तुम्ही वाचू शकाल अशी आम्ही तुम्हाला माहिती देत असतो. तर लवकरात लवकर व्हिडिओची क्वालिटी वाढवून घ्या आणि खाली चौकट बटन टच करून द्या. संपूर्ण तुम्हाला माहिती करून द्या मित्रांनो. आता पद क्रमांक 2 साठी बघा मित्रांनो, शिक्षण पात्रता काय, त्यामध्ये मित्रांनो मेकॅनिक किंवा इलेक्ट्रिकल किंवा प्रोडक्शन किंवा इलेक्ट्रॉनिक्स किंवा ऑटोमोबाईल इंजिनिअरिंग डिप्लोमा किंवा 1 वर्ष अनुभवासह ITI. आता ITI झाला पाहिजे मित्रांनो. तो मग बघा मित्रांनो, मोटर वाहन किंवा ऑटो इलेक्ट्रिकल किंवा एअर कंडिशनिंग किंवा डिझेल मेकॅनिक किंवा बेंच फिटर किंवा वेल्डरमध्ये झालं पाहिजे मित्रांनो. तेव्हाच तुम्ही पद क्रमांक 2 साठी अप्लाय करू शकता आणि ते अप्लाय करू शकणार नाही मित्रांनो.
आता पदक्रमांक 3साठी बघा मित्रांनो ह्यामध्ये काय, तर पदक्रमांक 3साठी मित्रांनो ह्यामध्ये मेकॅनिक किंवा इलेक्ट्रिकल किंवा प्रोडक्शन किंवा इलेक्ट्रॉनिक्स किंवा ऑटोमोबाईल इंजिनिअरिंग डिप्लोमा किंवा 1 वर्ष अनुभवासह आय-टी-आय झाला पाहिजे मित्रांनो. 1 वर्ष अनुभवासह आय-टी-आय झाला पाहिजे. आता आय-टी-आय कशामध्ये झालं पाहिजे बघा मित्रांनो, मोटर वाहन किंवा ऑटो इलेक्ट्रिकल किंवा एअर कंडिशनिंग किंवा डिझेल मेकॅनिक किंवा बेंच फिटर किंवा वेल्डरमध्ये झालं पाहिजे. तरच पदक्रमांक 3साठी अप्लाय करू शकता आणि त्या अप्लाय करू शकणार नाही. आता पदक्रमांक 4साठी बघा मित्रांनो, तर पदक्रमांक 4साठी मित्रांनो खूप शिक्षण पात्रता कमी मित्रांनो, तर यामध्ये पहिलं मित्रांनो 10वी उत्तीर्ण पाहिजे, दुसरं मित्रांनो अवजड वाहन चालक परवाना पाहिजे मित्रांनो. तेव्हा तुम्ही पदक्रमांक 4साठी अप्लाय करू शकता आणि त्या अप्लाय करू शकणार नाही. आता शेवटचं मित्रांनो पदक्रमांक 10साठी पदक्रमांक 5साठी मित्रांनो, तर पदक्रमांक 5साठी मित्रांनो सर्वात कमी शिक्षण पात्रता मित्रांनो फक्त पदक्रमांक 5साठी मित्रांनो फक्त 10वी उत्तीर्ण पाहिजे, तुम्हाला जास्तीत काहीच लागणार नाही मित्रांनो. फक्त 10वी उत्तीर्ण झाला असेल तर तुम्ही पदक्रमांक 5साठी अप्लाय करू शकता आणि त्या अप्लाय करू शकणार नाही. आणि पदक्रमांक 5साठी मित्रांनो 40 जागा दिलेल्या आहे. पदक्रमांक 5साठी मित्रांनो 40 जागा दिल्या आहे आणि त्यामध्ये मित्रांनो फक्त शिक्षण पात्रता फक्त 10वी उत्तीर्ण पाहिजे मित्रांनो, म्हणजे मॅट्रिकची परीक्षा उत्तीर्ण झाला पाहिजे. तर तुम्ही ह्यासाठी अप्लाय करू शकता मित्रांनो. खूप मोठी भरती निघाली, अशी ऑपॉर्च्युनिटी पुन्हा येणार नाही मित्रांनो. आता पुढचं मध्ये ह्यामध्ये वायचॅट, यामध्ये वायचॅट दिली मित्रांनो 1 मे 2019 रोजी 18 ते 28 वर्षापर्यंत वायचॅट दिली मित्रांनो. 18 ते 28 वर्षापर्यंत वायचॅट दिली. SC ST यांना 5 वर्ष सूट दिली मित्रांनो. OBCसाठी 3 वर्ष सूट दिली मित्रांनो. नौकस ठिकाण दिली मित्रांनो. नौकस ठिकाण बघा मित्रांनो दिले तुम्हाला डबोलीम आंतरराष्ट्रीय विमानतळ गोवा मित्रांनो. डबोलीम आंतरराष्ट्रीय विमानतळ गोवा तुम्हाला दिले मित्रांनो नौकस ठिकाण. आता पुढचं मध्ये जर ह्यामध्ये फी, त्यामध्ये फी मित्रांनो जनरल OBC मित्रांनो, जनरल OBC यांना मित्रांनो 500 रुपये. SC ST एक सर्व्हिसमॅन यांना फी नाही मित्रांनो. तर यांनी सुद्धा लवकर ह्यामध्ये आज दाखल करावी, कारण त्यांना फी नाही मित्रांनो. आणि 500 रुपयाकडे 500 रुपयाकडे बघू नका मित्रांनो, कारण ते 500 रुपये जास्त नाही, कारण ह्यामध्ये जर नोकरी मिळाली मित्रांनो त्यामध्ये खूप जास्त पगार असेल मित्रांनो. तर लवकर ह्यामध्ये जो आज दाखल करेल त्याला ही नोकरी मिळेल. फीकडे बघू नका, जास्त फी नाही मित्रांनो, यामध्ये खूप जास्त पगार असेल मित्रांनो. आता पुढचं म्हणजे तर ह्यामध्ये असं मित्रांनो थेट मुलाखत, तुमची यामध्ये थेट मुलाखत होणार मित्रांनो. आणि तुम्हाला सांगितलं आमच्या चॅनलवर संपूर्ण माहिती मिळते मित्रांनो. तर लवकर सर्वजण ह्या चॅनल सबस्क्राईब करता मित्रांनो, कारण की नवीन चॅनल ओपन केलं आहे, सर्वांना आवडतोय मित्रांनो. तर सर्वजण लवकर सबस्क्राईबला प्रेस करता मित्रांनो. तर लवकर मित्रांनो तुम्ही सुद्धा आमच्या चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईबला प्रेस करून द्या आणि बेल आयकॉन दाबून द्या, म्हणजे तुम्हाला सुद्धा नवीन भरतीचे नोटिफिकेशन मिळतात मित्रांनो. आणि दररोज तुम्हाला एकही दिवस नसतो मित्रांनो, एकही दिवस नसतो तुम्हाला दररोज नवीन लेटेस्ट भरती माहिती देत असतो मित्रांनो. तर लवकर सबस्क्राईबला प्रेस करायला विसरू नका, बेल आयकॉन दाबायला विसरू नका मित्रांनो. आता बघा ह्यामध्ये तुमची थेट मुलाखत दिली मित्रांनो. थेट मुलाखत मित्रांनो सकाळी 9 ते दुपारी 12 वाजेपर्यंत होणार आहे मित्रांनो तुमची मुलाखत. सकाळी 9 ते दुपारी 12 वाजेपर्यंत. आणि तुम्हाला अशी माहिती देत असतो मित्रांनो संपूर्ण डिटेलमध्ये, नोकरी ठिकाण काय, फी काय, थेट मुलाखत होणार आहे, वायचॅट काय, शिक्षण पात्रता काय आणि पद कोणते, संपूर्ण डिटेलमध्ये तुम्हाला माहिती मिळत असते, कारण की नवीन चॅनल ओपन केला आहे आणि सर्वजण ह्यामध्ये सबस्क्राईबला प्रेस करत आहे. तर तुम्ही सुद्धा लवकर सबस्क्राईबला प्रेस करा, बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला सुद्धा नवीन नोटिफिकेशन मिळतात मित्रांनो. आता पदक्रमांक 1साठी बघा मित्रांनो, पदक्रमांक 1साठी मित्रांनो ह्यामध्ये थेट मुलाखत तारीख दिली मित्रांनो. तर 25 मे 2019 तुमची पदक्रमांक 1साठी थेट मुलाखत होणार मित्रांनो. 25 मे 2019 मित्रांनो पदक्रमांक 1साठी थेट मुलाखत होणार आहे. आणि पदक्रमांक 2, 3 आणि 4साठी मित्रांनो, पदक्रमांक 2, 3 आणि 4 यांसाठी मित्रांनो 26 मे 2019 होणार आहे. आणि पदक्रमांक 5साठी मित्रांनो 27 मे 2019 तुमची मुलाखत होणार आहे मित्रांनो. आता पुढचं म्हणजे जर ह्यामध्ये मुलाखत ठिकाण, तर मुलाखत सुद्धा ठिकाण तुम्हाला संपूर्ण माहिती देत मित्रांनो. मुलाखत ठिकाण सुद्धा तुम्हाला माहिती मित्रांनो, तुम्ही नोट करून घ्या तुमच्या वहीमध्ये आणि तुम्ही इथं जायचं मित्रांनो तुम्हाला मुलाखतीला. आता मुलाखत ठिकाण बघा मित्रांनो काय दिलं आहे, तो हॉटेल ला 5 गार्डन्स स्वतंत्र पाथ ऑपोजिट चिल्ड्रन्स पार्क वाद्यम न्यू वाद्यम वास्को द गामा गोवा 403802 या ठिकाणी तुम्हाला जायचं मित्रांनो मुलाखत ठिकाणीला. संपूर्ण माहिती लवकर नोट करून घ्या. तर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहून पाठवा. लाईक करायला विसरू नका, लाईक करायला म्हणजे आम्हाला आनंद मिळतो मित्रांनो आणखी नवीन व्हिडिओ काढण्यासाठी. आणि आणखी महत्त्वाची बाब मित्रांनो अशी, तुमच्या फॅमिलीमध्ये तुमच्या परिवारामध्ये तुमच्या बहिणी किंवा भाऊनी ही जर शिक्षण पात्रता कंप्लीट केली असेल तर त्यांना जरूर हा व्हिडिओ शेअर करा, किंवा तुमच्या फ्रेंडने केले असेल तर त्यांना शेअर करा. आणि अत्यंत महत्त्वाची बाब मित्रांनो अशी, तुम्ही जर अजून सुद्धा सबस्क्राईबला प्रेस केलं नसेल तर लवकर सबस्क्राईबला प्रेस करून द्या, बेल आयकॉन दाबून द्या, कारण आणखी जे नवीन व्हिडिओ टाकणार मित्रांनो त्याची तुम्हाला नोटिफिकेशन मिळतील. तर लवकर सबस्क्राईबला प्रेस करायला विसरू नका, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.